हॅलो स्टुडंट्स, आपण मॅथ्स 2चा सेकंड टॉपिकला सुरुवात करतोय, ज्याचं नाव आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन. व्हॉट इज मिनिंग बाय द क्वाड्रॅटिक इक्वेशन, त्याच्या काही सॉल्विंग मेथड्स आणि त्याचे ॲप्लिकेशन पार्ट आपण या टॉपिकमध्ये डिटेल्स अभ्यास करणार आहोत. इट इज द मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक फॉर 10th standard. Okay, that is named as a quadratic equation. Okay, we have to study in last topic, that is the linear equation in two variables, and this topic I started with a quadratic equation. Okay, previous we have to learn that आपण काही कन्सेप्ट शिकलोय, त्यास थोड्या या टॉपिक साठी काय लागणार आहे त्या रिवाइज करू आणि मग आपण टॉपिकला सुरुवात करू. ओके, बघायचं झालं तर व्हॉट इज मीनिंग बाय द पॉलिनॉमियल्स. ओके, पॉलिनॉमियल्स म्हणजे काय हे आपण पाहिले. ओके, मग त्यांचे टाइप्स सुद्धा आपण पाहिलेले आहेत. व्हॉट इज द मीनिंग बाय द टाइप्स, प्रकार एकूण किती आहेत याचा सुद्धा आपण त्या पॉलिनॉमियल्स मध्ये स्टडी केला होता. तशाच पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाचं बघितलं तर आपण डिग्री सुद्धा पाहिली आणि जे आपण टाइप्स पाडले पॉलिनॉमियलचे ते बेस्ड ऑन कशावर पडले होते, डिग्री. बेस्ड ऑन कशावर पाडले होते, डिग्रीवर डिफाइन केले होते. मग त्याचाच आपण या ठिकाणी काय करणार आहोत, स्टडी करणार आहोत. ओके, बघितलं तर पॉलिनॉमियलचे टाइप्स डिग्रीवर पाहिले. जर डिग्री ऑफ पॉलिनॉमियल्स इज 1. okay, degree of polynomials is 1, it's known as linear polynomial. Correct, the degree of polynomials is 1 is called linear equation. Okay, the polynomials with degree 2 is called quadratic polynomial. करेक्ट, यू हॅव टू सीन दॅट. आपण पाहिलंय बाळांनो की ज्याची डिग्री, ज्या पॉलिनॉमियलची डिग्री 1 असते, दॅट इज द लिनियर पॉलिनॉमियल, अँड दॅट पॉलिनॉमियल ऑफ अ डिग्री इज अ 2, दॅट इज द क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. मग आपण याचे फॉर्म सुद्धा बघितलेले आहेत. लक्षात येतं का बघा, फॉर्म बघितला ax प्लस b, इट इज द 1 व्हेरिएबल्स फॉर्म, अँड 2 व्हेरिएबल्स सुद्धा फॉर्म बघितला ax plus by plus c. This is the second form. Correct, general form it is the 1 variable. Okay, and this is the 2 variables. Then have to see the quadratic polynomials is a degree of equation 2 is called quadratic polynomial, and त्याचा जनरल फॉर्म सुद्धा मी तुम्हाला सांगितला होता, that is ax plus by plus c. It is the ax square plus bx plus c. This is the form of a quadratic polynomial. Why? Because of a degree is a 1, degree of a equation will be 1, म्हणून this is the linear polynomial. And seeing that the quadratic polynomial, the degree highest power किती आहे, 2, त्यानंतर किती आहे, 1, याचे हायेस्ट किती, 2. This is the 2 degree called quadratic polynomial. ओके, मग मी काय करणार आहे की यामध्ये जर बघितलं तर क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल ax स्क्वेअर प्लस bx प्लस c च्या रूपात आहे. ओके, हे झाले डिग्रीवर बेस्ड 2 टाइप्स. करेक्ट, दिस इज द डिग्री 1 लिनियर पॉलिनॉमियल, ज्याचे 1 व्हेरिएबल्स अँड 2 व्हेरिएबल्स फॉर्म आहे. त्यानंतर 2 क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल ax स्क्वेअर प्लस bx प्लस c. ओके, मग वी हॅव टू सीन दॅट in previous topic, that is the linear equation.
How made a linear equation? That is linear काय होती? Polynomial right with equality sign. Correct? Then it's changed linear equation. We have to see that. आपण बघितलंय की linear polynomials right with equality it's called linear equation. कसं? For example, माझ्याकडे linear polynomial काय आहे? ax plus b. याची इक्वॅलिटी साइन घेतली म्हणजे इज इक्वल टू घेतलं आणि राईट डाऊन ax plus b is equal to 0. It's called linear equation. Correct? तसंच ax plus by plus c right with equality sign. Okay? काय होईल? ax plus by plus c is equal to 0. It is called linear equation. Linear equation, linear polynomial right with equality called linear equation. That's why this is the quadratic polynomial. याची डिग्री 1, याची डिग्री 1च. आपण बघणार आहोत आता काय? quadratic equation. Okay? We seen that linear equation. Linear equation equality that's हे झाले आपल्याला फक्त मी रिवाइज करायला लागलो. आता आपण बघणार आहोत नेमकं की काय बघायचं आहे आपल्याला. व्हॉट इज द क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल्स. बघितलंय क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियलचे डेफिनेशन सांगताना क्वाड्रॅटिक इक्वेशन डिफाइन करताना फर्स्ट आपण काय करू? क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. ओके? क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल्स काय आहेत आपल्याकडे? त्याची डिग्री किती आहे? 2 आहे. करेक्ट? डिग्री ऑफ इक्वेशन 2 and there is a one variable. काय प्रेझेंट पाहिजे त्याच्यात? one variable प्रेझेंट पाहिजे. That is why ax square plus bx plus c. Correct? Their variable is a x. One variable x and a b c are real number. It's called quadratic polynomial. Correct? Mug may have to see that the quadratic polynomial right with sign equality. कोणत्या साइन बरोबर लिहिणार मी? इक्वॅलिटी साइनचा उपयोग केला तर क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल चेंज विथ काय? quadratic equation. What is meaning that? Quadratic equation. Just write a equality sign with something. काय पण घेऊन इक्वॅलिटी आपण 0 कन्सिडर करतो त्याला म्हणायचं क्वाड्रॅटिक इक्वेशन. कसं? मग क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल म्हणजेच क्वाड्रॅटिक इक्वेशन असेल तर याची सुद्धा डिग्री किती येणार आहे? डिग्री इज 2. लक्षात ठेवा क्वाड्रॅटिक इक्वेशनचं काय? डिग्री इज 2. देन देयर इज अ वन व्हेरिएबल. ऑल्सो देयर इज अ वन व्हेरिएबल. मेन डेफिनेशन हीच सांगितली जाते. अँड देयर इज अ फॉर्म दॅट ax square plus bx plus c. That is form is ax square plus bx plus c is equal to 0. Correct? It is called quadratic polynomial right with quadratic equality change in quadratic equation. Degree किती? 2. Definition लक्षात ठेवा. In a equation degree of variables is 2 किंवा degree of equation is 2 and there is a only one variables. काय पाहिजे इक्वेशन मध्ये? ओनली वन व्हेरिएबल्स पाहिजे आणि त्याची डिग्री किती पाहिजे? 2 पाहिजे. इट्स कॉल्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. सिंपल अँड साधी डेफिनेशन. द इक्वेशन डिग्री ऑफ इक्वेशन इज 2 अँड ओनली वन व्हेरिएबल्स इज प्रेझेंट.
is called quadratic equation, and this is are the general form of a quadratic equation. It is the general form of a quadratic equation, that is ax square plus bx plus c is equal to 0, and consider a is not equal to 0. a काय नको, a is not equal to 0 असेल म्हणजे x स्क्वेअर पद कॅन्सल न होत असेल तर ax स्क्वेअर प्लस bx प्लस c is equal to 0. इट इज द जनरल फॉर्म किंवा और स्टँडर्ड फॉर्म सुद्धा म्हणतात त्याला, और स्टँडर्ड फॉर्म ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. डेफिनेशन लक्षात ठेवा बाळांनो. डेफिनेशन काय आहे की क्वाड्रॅटिक इक्वेशन, इन इक्वेशन डिग्री ऑफ इक्वेशन इज 2 अँड देयर इज ओनली वन व्हेरिएबल प्रेझेंट. काय असावं, फक्त एक व्हेरिएबल्स असावं आणि त्याची डिग्री किती असावी, 2 असावी. त्याला आपण काय म्हणतो, क्वाड्रॅटिक इक्वेशन. काय म्हणतो, quadratic equation, and there is a general form of or standard form of a quadratic equation, that is ax square plus bx plus c is equal to 0. We have to consider that ax square plus bx plus c is equal to 0 and a is not equal to 0. म्हणजे a ची व्हॅल्यू काय नको, 0 नको. Okay, consider always the standard form or general form of a quadratic equation, that is ax square plus bx plus c is equal to 0 or a is not equal to 0. Okay, I have to some examples. काय पण कन्सिडर करू शकतो, व्हेरिएबल्स किती असावी 1 आणि त्याची हायेस्ट पॉवर किती 2. घेऊ शकतोय मी 5x स्क्वेअर प्लस 2x प्लस 3 इज इक्वल टू 0. करेक्ट. a b c किमती झाल्या या माझ्या, दॅट इज द a b and c and x is a variables. ओके, त्याची हायेस्ट पॉवर पाहिला तर किती दिसते आपल्याला, 2. करेक्ट. Second examples, 3y square minus 5 is equal to 0. Correct. It is the quadratic equation or not. Check out. Highest one variables आहे का, आहे one variables, that is the y. डिग्री किती दिसते इक्वेशनची, डिग्री हायेस्ट इंडेक्स किती आहे 2, म्हणजे डिग्री पण किती आली 2. म्हणजे दिस इज द क्वाड्रॅटिक इक्वेशन. हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, फक्त या फॉर्म मध्ये नाही आहे. बरोबर. कोणत्या फॉर्म मध्ये नाही आहे, bx म्हणजे by ही टर्म काय आहे तिथं, b ची किंमत काय आहे 0. आपण घेऊ शकतो 3y स्क्वेअर प्लस 0y मायनस 5 इज इक्वल टू 0. पॉवर अब्सेंट होती ती प्रेझेंट केली फक्त. Okay, this is the quadratic equation. This is also quadratic equation. हे फक्त या फॉर्म मध्ये आपण लिहू शकतो, लक्षात ठेवा. थर्ड एक्झाम्पल घेऊ शकतोय की 3/2 m स्क्वेअर. इट इज द क्वाड्रॅटिक इक्वेशन. डिफाइन कसं करायचं आहे की वन व्हेरिएबल आहे का, ओनली वन व्हेरिएबल प्रेझेंट, यस, only one variables present. The power or highest power बघितली तर that is the 2. म्हणजेच डिग्री ऑफ इक्वेशन किती 2. करेक्ट. म्हणजे डिग्री किती आली 2. then it is the quadratic equation. या फॉर्म मध्ये लिहायचं असेल तर पाहिलं तर एकच टर्म आहे. कुठली टर्म आहे, ax स्क्वेअर, bx आणि c नाही आहे, 0 घेऊन लिहू शकतोय. कसं, 3/2 m square plus 0m plus 0 is equal to 0. That is why this is the a, this is the b, this is the c. Correct.
एकच कंडिशन आहे की क्वाड्रॅटिक इक्वेशन ओळखायचं असेल तर बाळांनो डिग्री इज 2 अँड प्रेझेंट इज ओनली वन व्हेरिएबल्स अँड दॅट स्टँडर्ड फॉर्म जनरल फॉर्म इज ax square plus bx plus c is equal to 0 and a is not equal to 0. फक्त a ची किंमत काय नको 0 नको, बाकीची इथं b ची किंमत 0 असेल, c ची किंमत 0 असेल, इथं b ची किंमत 0 होती, इथं दोघांची व्हॅल्यू 0 आहे तरी चालतं, करेक्ट. परंतु कुणाची व्हॅल्यू 0 नको, जस्ट a ची. दिस इज द कॉल्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. Okay, consider that what is the quadratic equation. The degree of equation is 2 and there is a one variables present. काय पाहिजे त्याच्यात जस्ट वन व्हेरिएबल्स पाहिजे, म्हणजेच ax square plus bx plus c is equal to 0 is known as a quadratic equation. त्यावेळी आपण त्याला काय म्हणणार आहोत, क्वाड्रॅटिक इक्वेशन. आणि ही 3 एक्झाम्पल्स आपण पाहिलेले आहे. फर्स्ट एक्झाम्पल ए बी सी होतं, सेकंड मध्ये बी 0 होता, थर्ड मध्ये बी आणि सी दोन्ही 0 होतं. ओके, अशा पद्धतीचे इक्वेशन फॉर्म होऊ शकतात. फोर्थ बघायला गेलं तर 5x स्क्वेअर मायनस 3x, करेक्ट. काय आहे 3x. इट इज द क्वाड्रॅटिक इक्वेशन because the variables is a one variables. Okay, and power किती आहे त्याची 2. That is why this is called quadratic equation. Definition: consider that the degree of equation is 2 and only one variables is present. Just काय असावं त्याच्यामध्ये one variables present असावं आणि मग त्याचा स्टँडर्ड फॉर्म आहे ax square plus bx plus c is equal to 0. a is not equal to 0. It is called general form or standard form of a quadratic equation, and this is the introduction part of this topic. Consider that what is the polynomials. चेकआउट केलं, टाइप्स बघितले, त्याच्यात डिग्री बघितली होती. मग डिग्रीवर वन व्हेरिएबल लिनियर पॉलिनॉमियल, 2 व्हेरिएबल क्वाड्रॅटिक, मग त्याचे तुम्हाला फॉर्म मी सांगितले. ते सांगितल्यानंतर तुम्हाला मी लिनियर इक्वेशन प्रेझेंट करून दिलं होतं, त्याच्यावरून लिनियर इक्वेशन प्रेझेंट केलं. मग आता क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल वरून मी काय केलं, क्वाड्रॅटिक इक्वेशन प्रेझेंट केलं. ओके, दिस इज द बेसिक नॉलेज ऑफ दिस टॉपिक. Okay, this is known as a quadratic equation. Okay.